लय प्रेमालय खर्च करायला लावितोय रे. आदित्य डेरे आज तुम्हाला गावाकडच्या पोरांचे काही किस्से सांगणार, तेवढे नीट ऐका बरं का. आता तो दिवस राहतो ज्या दिवशी पोरांना बिलकुल काही वावरात कामं नसतात. माझ्या भावाची तर वेगळीच काहीतरी खटपट चालू आहे, नेमकं काय करू राहिलं त्याच त्याला माहिती गाड्या. जसे शहरातले पोरं त्या मोबाईलवर तुटून पडायला राहतात, तसे गावातले आता ते सुरू झाले, ते मोबाईलवर तुटून पडायला राहिले. पण आदित्य डेरेचं डोकं एकदम टॉप लेवलचं झालं ते. आता ती नवी गाडी घेतली ना, ते एवढंच करायचं का तिला 4 वेळा पुसायचं, 4 वेळा धुवायचं, 4 वेळा पुसायचं, 4 वेळा धुवायचं. अरे येडे झाले काय, गाडी म्हणजे पोरांचं पहिलं प्रेम राहतंय ते. पण हे प्रेम जरा काय परवडेबल नाही. दिवसाला पेट्रोलच इतकं लागते ना का ते लेट डोक्याच्या बाहेरची गोष्ट झाली. आता या बा माझ्याकडे आता एवढ्या गाड्या झाल्या, मग यांना एवढ्यांना पेट्रोल टाकणं सोपं आहे काय. आणि त्यात जर आपले शहरातले मित्र असले ते जर कधी गावाकडे आले ना, त्यांचं एकच म्हणणार आता भाऊ आम्हाला ट्रॅक्टर दे चालवायला. मग मी काय केलं, मी बी काळजो हात ठेवला आणि बोडा एक चावी देऊन टाकली, म्हणलं जे करायचं ते कर तू आता. पण म्हणलं जर ट्रॅक्टरला काही झालं तर तू मी रे भो मग. आणि अजून एक सांगू का, गावाकडच्या पोरांचं काहीच काम नसताना बी गावात निघून जातात, काहीच घेणं देणं नाही, उठले का सुटले. असेच जर तुमचे टाइमपास करणारे मित्र असेल तर त्यांना हा व्हिडिओ द्या शेअर करून. आणि टाइमपास वरून असं ध्यान